पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया ठविता महापुण्य रासी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी सर्वे सुखिना संतो सर्वे संतो निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळाकुसरी काहीच नेने बोलत वचने ते व्हावी का एका जनार्दनी तुमचा दास त्याच्यास पूर्वा विठाल विठाल लागोनिया पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम। अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा होता असा आज या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काकांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज या ठिकाणी जी काही कीर्तनरूपी सेवा आयोजित केली त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीनं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आजची जी काही कीर्तनरूपी सेवा आहे ही कीर्तनरूपी सेवा आपल्याला गोरोबा महाराजांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करायची आणि त्याच्याकरता तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत। तसेच माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वागचौर यांच्या गुरुकृपेने माझे वडील कैलासवासी भानुदास महाराज गजा यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून संत मंडळी वारकरी मंडळी महाराज मंडळी श्रोते मंडळी सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते। मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या वारकरी संताची आभार करी संताच्या मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या वारकरी संताच्या मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत सम्राट वैराग्याची मूर्तिमंत पुतळी वारकरी संप्रदायाचे कळस विश्ववंदनीय श्रीमंत तुकोबार यांचा 5 चरणाचा विनवणी पर प्रकरणातला अभंग सेवेकरता निवडला। विढाल विढाल लागोनिया पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम। तर या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या पाया पडतात। विनवणी पर प्रकरणातला अभंग निवडण्याचं कारण एकच ज्याप्रमाणे तुकोबारायांनी अखंड रात्रंदिवस देवाचं चिंतन केलं विठ्ठलाचं चिंतन केलं त्याप्रमाणे गोरोबा काकांचा सुद्धा आवडता देव होते ते म्हणजे कोण विठ्ठल। अखंड रात्रंदिवस विठ्ठलाचं चिंतन करायचे जे त्यांनी केलं ते तुम्हाला आम्हाला करण्याकरता सांगितलं। आज संत गोरोबा काकांची आज पुण्यतिथी आहे। आज आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करतोय पण पुण्यतिथी साजरी करत असताना देवाची जयंती संताची पुण्यतिथी आणि तुमचं आमचं वर्ष श्राद्ध काही लोक माणसाच्या पुढे पुण्यतिथी शब्द लावतात हा चुकीचा आहे। पुण्यतिथी केली जाते ती संतांची आणि तुमचं आमचं केलं जाते ते वर्ष श्राद्ध। मग देवाची जयंतीच का करतात कारण देव ज्या दिवशी या विश्वामध्ये अवताराला आले ना तो दिवस धन्य झाला तो दिवस भाग्याचा झाला। ज्या दिवशी देव या जगामध्ये अवताराला येतो त्या टायमाला जगातलं जे काही संकट आहे ते त्या ठिकाणी टळलं जातं आणि भगवान परमात्मा जन्माला यायच्या अगोदरच त्याचं कार्याला सुरुवात होत असते। देवाची जयंती साजरी करतात। देव ज्या दिवशी आले त्या दिवशी भक्तगणांना संतजनांना शिव शुकून होतं आनंदाचा दिवस त्या ठिकाणी निर्माण होतो कारण भगवंताने गीतेमध्ये कबूलच केले ज्या वेळेला धर्माची हानी होते अधर्म वाढतो त्या टायमाला मी या युगामध्ये अवतार घेईल असं भगवान कृष्णाने गीतेमध्ये कबूल केले। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। म्हणजे ज्या टायमाला जी परिस्थिती निर्माण होईल त्या टायमाला मी अवतार घेईल
असं भगवंतांनी कबूल केले. आणि म्हणून देवाची जयंती, श्रीकृष्णाची जन्माष्टमी, प्रभू रामचंद्रांचा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची जयंती, त्यानंतर वामन जयंती, नृसिंह जयंती, देवाची जयंती आणि संत महात्म्यांची पुण्यतिथी. संतांची पुण्यतिथी का साजरी करतात? संत ज्या दिवशी या जगात जन्माला आले ना, त्यांचं कार्य लोकांना कळलं नाही. आणि जर लोकांना त्यांचं महत्त्व जर कळालं असतं तर या समाजातल्या लोकांनी त्यांना त्रास दिला असता का? ज्ञानोबाराय मोठे संत आहेत, तुकोबाराय मोठे संत आहेत, गोरोबा काका मोठे संत आहेत, हे लोकांना अगोदरच जर कळलं असतं तर त्यांचं नाव आज या समाजामध्ये झालं नसतं. कारण ज्या माणसाला समाजामध्ये मोठेपणा मिरवायचा आहे त्याच्याकरता त्याला अनेक त्रास, अनेक कठीण यातना सहन कराव्या लागतात. जयांगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणजे ज्या माणसाला समाजामध्ये मोठेपणा मिरवायचा आहे त्याला लोकांचा त्रास सहन केल्याशिवाय समाजामध्ये मोठेपणा मिळत नाही. म्हणून संतांना अनेक प्रकारचा त्रास, अनेक प्रकारचं दुःख सहन करावं लागलं. म्हणून तर आज त्यांचं नाव या समाजामध्ये आहे. संत ज्या दिवशी गेले ना त्या दिवशी लोकांना त्यांची किंमत कळाली आणि म्हणून संतांची पुण्यतिथी साजरी करतात. ज्या दिवशी गेले तो दिवस त्या ठिकाणी साजरा करतात. कारण तुम्हाला माहित आहे का, ज्या टायमाला गोकुळाष्टमीच्या रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, त्याच गोकुळाष्टमीच्या रात्री 12 वाजता आळंदीतल्या गवती झोपडीमध्ये ज्ञानोबारायांचा जन्म झाला. हे बऱ्याच लोकांना माहित नाही. पण ज्ञानोबारायांचा जन्मदिवस गोकुळाष्टमीला आपण साजरा करतो का? अजिबात नाही. ज्या दिवशी ती या विश्वातून गेले, ज्या दिवशी त्यांनी या विश्वातून समाधी घेतली, तो दिवस ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा म्हणून आपण साजरा करतो. म्हणून संत महात्म्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. आणि तुमचं आमचं करतात ते वर्ष श्राद्ध. आपण गेल्यानंतर एकदा का 10वा झाला, 12वा झाला, 13वा झाला, कुंभसरात वळवलं तर त्या ठिकाणी आपलं संपलं. आपल्याला कोणी विचारत नाही. मग वर्षातून एकदा मुलं जर चांगले असले तर वर्ष श्राद्ध करतात, नाहीतर आईबाप गेले की विषय संपला. आणि म्हणून आज गोरोबा काकांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. गोरोबा काकांनी देखील समाजातल्या लोकांना हाच संदेश दिला, जगाला संदेश दिला. तुम्हाला चिंतन करायचं, तुम्ही विठ्ठलाचं करा, देवाचं चिंतन करा. महाराज म्हणतात मी तुमच्या पाया पडतो, पण प्रत्येक माणसानं हातानं टाळी वाजवून मुखानं परमेश्वराचं नामचिंतन करा. का? संत महात्म्याला तुमची आमची कळवळ वाटते, तुमची आमची कळवळ वाटते. याला कारण का? परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय या जगाचा ऱ्हास होत चाललाय. बुडते हे जान न देखवे डोळा, बुडते हे जान, बुडते हे जन न देखवे डोळा. देखवे डोळा येतो कळवळा. म्हणून या परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय जग बुडत चाललंय आणि बुडलेल्या जगाचा कळवळा संत महात्म्यांना येतो. म्हणून संत महात्मे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला विनवतात. संत महात्म्यांना विनवण्याचं कारण काय? तुकोबाराय म्हणतात मी तुमच्या पाया पडतो. आज संत महात्म्यांचा अधिकार जर बघितला, तुकोबारायांचा अधिकार जर बघितला, तुम्ही आम्ही सगळं जग यमाचं नाव काढलं की आपण घाबरतो. पण तुकाराम तुकाराम नाम घेता, एवढी मोठी तुकोबाराय, तुकोबारायांचं नाव घेतलं की अगदी थरथरा कापायचा. एवढी मोठी तुकोबाराय, पण ते काय म्हणतात? लागून या पाया, मी तुमच्या पाया पडतो,
पण तुम्ही काय करा, देवाचं नामचिंतन करा. संत महात्म्याला तुमचा आमचा कळावा लागतो. आता लक्षात घ्या, तुकोबाराय आपल्या पाया पडतात म्हणजे आपण तुकोबारायांपेक्षा मोठे गैरसमज करून घ्याल. तुकोबाराय पाया पडतात म्हणजे आपण कोणीतरी मोठे आहोत. संत महात्म्याला तुमचा आमचा कळवळा येतो. संत महात्म्यांची भाषा कळत नसेल तर आपल्या भाषेमध्ये सांगते. संत महात्म्यांचा कळवळा कसा आहे की ज्याप्रमाणे उन्हाळ्याचे दिवस आहे, एखाद्या मातेचा मुलगा उन्हात जर खेळत असेल, आई त्याला म्हणते अरे बाळा उन्हामध्ये खेळण्यापेक्षा सावलीत मर. आई त्याला काय म्हणते, उन्हामध्ये खेळण्यापेक्षा सावलीत मर. ती त्याला मर जे म्हणते ते रागाने म्हणते का प्रेमाने म्हणते? प्रेमाने. पण तिच्या मर म्हणण्यातही प्रेम आहे. तसं संत महात्म्याने या बुडलेल्या जगाचा कळवळा येतो ना, म्हणून संत महात्मे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला विनवतात. संत महात्म्याला तुम्हाला आम्हाला विनवण्याचा अधिकार आहे. कारण अधिकाराशिवाय कोणी बोलू नये. एखाद्या मनुष्य समोरचा मनुष्याला ज्ञानाच्या गोष्टी जर सांगत असेल तो काय म्हणतो, पहिले तुझं बघ नंतर मला सांग. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, असं मात्र आमच्या संतांच्या बाबतीमध्ये नाही. तर संत महात्म्याने जे काही आहे ती प्रत्येक गोष्ट त्यांनी केली, त्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव तुकोबाराय म्हणतात. देवाचं नामचिंतन आम्ही तुम्हाला करायला सांगितलं ना, पण त्याच्या अगोदर देवाचं नामचिंतन आम्ही घेतलं, ते आम्ही चाखलं. तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. तुकोबाराय म्हणतात ते देवाचं गोड नामचिंतन आम्ही घेतलं, त्याचा अनुभव घेतला आणि मग आम्ही तुम्हाला करण्याकरता सांगितलं. नाहीतर जग समाजातले काही लोक आहे, जेवढं सांगितलं तेवढंच ऐकण्याचा प्रयत्न करतात, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, अनुभव घ्यायचा नाही कुठल्याही गोष्टीचा. आणि मग दुसऱ्याचं ऐकल्यामुळे काय होतं, सुंदर उदाहरण सांगते. एका मुलीचं लग्न करायचं होतं, तिच्या आईने सांगितलं बघ ताई, लग्न करून नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी तुला घरामध्ये गेल्यानंतर घरातल्या सगळ्या माणसाशी प्रेमानं वागायचं. आणि लग्न करून नवऱ्याच्या घरामध्ये गेल्यानंतर घरी गेल्याबरोबर पहिलं मन जिंकायचं ते सासूचं. कारण सासूचं मन जिंकलं की सगळं जग जिंकल्यासारखं वाटतं. मग नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर तुला एकच उपाय म्हणे काय, नवऱ्याच्या घरी गेली तुला सासूने काही काम सांगितलं, सासूला उलट बोलायचं नाही. उलट तिला म्हणायचं आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. एवढं वाटलं वाक्य म्हटलं की सासूबाई खुश होणार, सगळा संसार तुझ्याच हातामध्ये येणार, असं आईने शिकवलं. लग्न झालं मुलीचं आणि त्या ठिकाणी मुलगी नवऱ्याच्या घरी गेली. 2-4 दिवसानंतर सासूबाई म्हणते सुनबाई अगं ती भाजी तशी नाही करायची, असं मीठ घाल तसा मसाला घाल. म्हटली आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सासूला आनंद वाटला की अरे सुनबाई माझं ऐकते. सासूबाईलाही गर्व झाला. एक दिवस सासूबाई म्हणते सुनबाई अगं ते दळण तसं नाही करायचं, ते असं करायचं. म्हटली आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता एक दिवस गंमत अशी झाली, रस्त्यानं चालता चालता सासूबाईचा घसरला पाय आणि तिचा मोडला पाय. आता गंमत अशी झाली, सासूबाई बसली खाटावर, तिला चालता येणार, उठता येणार, बसता येणार, हलता येणार. ती म्हणते सुनबाई अगं रोज फिरायची सवय, आता पाय मोडून मी खाटेवर बसले, मला या आजाराचा इतका कंटाळा आलाय, मला असं वाटतं एखादी विषाची बाटली प्यावी आणि मरावं. म्हटली आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हटली माझ्या मरणावर टपली काय. म्हणजे काही लोक जेवढं शिकवलं तेवढंच बोलण्याचा प्रयत्न करतात, ते समोरचा माणूस काय म्हणतं याचा अनुभव घेत नाही. अजून उदाहरण म्हणून सांगते. एका माणसाने शेजारच्या घरामध्ये चोरी केली, त्याच्या घरातून सोनं नाणं पैसा वगैरे त्यानं चोरला आणि चोरल्यानंतर त्या शेजारच्या माणसानं त्याच्यावर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्यांची केस कोर्टामध्ये गेली. याने याच्या वकिलाला सांगितलं वकील साहेब मी चोरी केली मला मान्य आहे, पण तुम्हाला काय लागेल ते घ्या, पण हा चोरीचा आळ माझ्यावर येता कामा नाही. वकिलाने विचार केला, त्यानं चोरी केली मला मिळते, मला काय गरज आहे. सांगितलं ठीक आहे, तुला चोरीचा हा आळ जर तुझ्यावर येऊ द्यायचा नसेल एकच करायचं, समोरच्या वकिलाने तुला कुठलाही जरी प्रश्न विचारला त्याला फक्त नाही साहेब एवढंच उत्तर द्यायचं. काय नाही साहेब. म्हटलं ठीक आहे. केस कोर्टामध्ये गेली. समोरच्या वकिलाने प्रश्न विचारला काय रे तू त्याच्या शेजारच्या घरात चोरी केली का. म्हटला नाही साहेब. तू त्याच्या घरातून पैसे चोरले का. म्हटला नाही साहेब. तू त्याच्या घरातून सोनं चोरलं का. म्हटला नाही साहेब. मग साहेब आता तुम्ही जेवढं काही बोलले ते सगळं खरं आहे का. म्हटला नाही ना साहेब. म्हणजे काही लोक जेवढं शिकवलं तेवढंच बोलण्याचा प्रयत्न करतात. तुकोबाराय म्हणतात आम्ही लोकांचं ऐकून करत नाही, अनुभवे आले अंगा आणि तो या जगा देतसे. आम्ही प्रथम ते देवाचं नाव घेतलं, त्याचा अनुभव घेतला आणि मग त्या विठ्ठलाचं चिंतन करण्याकरता आम्ही तुम्हाला सांगितलं. मग संत महात्मे तुम्हाला आम्हाला सांगतात. मग सांगण्याकरता माणसाच्या जवळ एखादा गुण असावा लागतो. तसा आमच्या संत महात्म्याकडे नम्रता गुणधर्म आहे. नम्रता किती महत्वाची. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता.
नम्र मनुष्य संपूर्ण जग जिंकू शकतो. नम्र मनुष्य काळाला हाणून पाडू शकतो. नम्रता किती महत्वाची. महापुरी झाडे जाती तेथे लवाळे वाचती. महाराज म्हणतात एखादा मोठा जर महापूर आला तर त्या महापुरामध्ये बोरी बाबळी सारखी मोठी मोठी झाडे उन्मळून पडतात, पण त्या पाण्यात असणारी छोटीशी लव्हाळी कितीही मोठा महापूर येऊ द्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर नम्रपणे वाकून घेते. मोठी झाडे उन्मळून पडतात, छोटीशी लव्हाळी वाचते. याला कारण का? मोठ्या झाडांमध्ये ताठपणा गुणधर्म आहे तर लव्हाळीमध्ये नम्रता हा गुणधर्म आहे. याचा अर्थ काय? जो नम्रपणे वागला तो शेवटपर्यंत जगला. पुढे जाऊन महाराजांनी सांगितले एक दिवस आपल्या तोंडामध्ये दाताचं जिभेचं अगदी कडाक्याचं भांडण झालं. भांडण फार सुंदर आहे. कबीर महाराजांनी त्याचं वर्णन केले. हम 32 तू अकेली माय, एक बार टेढ़ी चलू तो हम 32 से गिर जाए. दाताने जिभेला सांगितलं बघ जास्त बडबड करण्याची गरज नाही. आम्ही 32 जण आहोत, तू एकटीच आहे आणि आमच्या 32 जणांच्या मनात जर आलं ना एका क्षणात आम्ही तुझा काही करू शकतो. जिभेने सांगितलं ठीक आहे मला मान्य आहे, तुम्ही 32 जण आहात, मी एकटीच आहे, पण तुम्ही 32 जण असे आहात न वागणारे, न झुकणारे, ताटपणे वागणारे. इतका ताटपणा दातांमध्ये. आपण जेवताना जर अन्नाचं कण जर दातामध्ये गेला ना काढेपर्यंत माणसाला स्वस्त बसू देत नाही. 32 जण आहेत पण अन्नाचा एक कणही सहन करत नाही, इतका ताटपणा. आणि मग अंगामध्ये ताठपणा असल्यामुळे माणूस जन्माला आल्यानंतर 7-8 महिन्यानंतर येतात आणि मरणाच्या अगोदरच पडतात. याला कारण का? त्यांच्यामध्ये ताठपणा गुणधर्म आहे. या उलट जीभ ही नम्र आहे, परिणाम माणसाच्या देहाबरोबरच येते आणि माणसाच्या देहाबरोबरच जाते. याचा अर्थ काय? जो नम्रपणे वागला तो शेवटपर्यंत जगला. आणि हाच नम्रतेचा अधिकार आमच्या संत महात्म्याकडे आहे. तुम्हाला लाटणं माहिती? तुम्हाला चपात्या करता का घरी? लाटणं, त्या लाटण्याचा गुण काय? वाकेल पण मोडणार असंच ना. मग मोडेल पण वाकणार नाही. असे जे लाटणे समाजामध्ये आहेत, मोडेल पण वाकणार नाही, अशी काही माणसं समाजामध्ये आहेत का एखाद्या समोर नम्रता घेतच नाही. ते म्हणतात मी मोडेल पण वाकणार नाही. एक दिवस एखाद्या माणसासमोर हातपाय मोडून घेण्यापेक्षा त्याला नम्रपणे त्याची माफी मागा, काहीतरी नम्रपणे वागा. आणि हाच नम्रतेचा अधिकार संत महात्म्याकडे आहे. संत महात्म्याने लोकांनी दगडाने मारले, शेणाने मारले, पण त्याने सांगितलं नाही आम्हाला मारू नका, आम्ही संत आहोत. सगळं काही नम्रपणे सहन केलं आणि नम्रपणे सहन केल्यामुळे आज संत महात्म्यांचं नाव आजही या जगामध्ये आहे. याला कारण का? त्यांच्या अंगात असलेला नम्रतेचा गुणधर्म. प्रत्येकाने जरा नम्र वागायला शिका. नम्र जर वागलात तर या जगात तुमचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच नम्रतेचा अधिकार घेऊन तुकोबराय तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला विनवतात. बाबांनो मी तुमच्या पाया पडतो. काय पाया पडतात? अभंगाचे प्रथम चरण. लागोनी या पाया विनवितो तुम्हासी, लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, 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 लागोनी या पाया विनवितो तुम्हाला.
विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम मी तुमच्या पाया पडतो हाताने टाळी वाजवा आणि मुखानं परमेश्वराचं नामचिंतन करा संत महात्मे तुम्हाला आम्हाला वेळ कळकळणे सांगतात याला कारण का देवाचं नामचिंतन केल्याशिवाय या काळामध्ये तुमचा आमचा कोणाचा उद्धार होणार नाही आत्ताच्या काळामध्ये आपल्याला आपला उद्धार करायचा आहे त्याच्याकरता देवाचं नामचिंतन करणं हे फार गरजेचं आहे जे नामचिंतन संत महात्म्यांनी अखंड रात्रंदिवस केलं ते नामचिंतन आपण सुद्धा करा म्हणून तुकोबाराय म्हणतात लागून या पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मी तुमच्या पाया पडतो पण मनापासून देवाचं नामचिंतन करा मग देवाकरता महत्वाचा आहे तो भाव मनात भाव नसेल श्रद्धा नसेल भगवान परमात्म्याची प्राप्ती तुम्हाला होणार नाही कारण देव नेमका कुठे आहे न काष्टी विद्या तो देव न पाशाने मृन्मय भावी ही विद्या तो देव तस्मात भावही कारणम देवाकरता महत्वाचा आहे तो भाव देवाकरता गरज आहे ती भावाची मनात भाव नसेल भक्ती नसेल भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती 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 भावे विन भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती बोलू नये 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 बळे विन हरी मुखे मन हरी मुखे म्हणा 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 हरी मुखे मन हरी मुखे ज्ञानोबा हरिपाठामध्ये वर्णन करतात भावे विन भक्ती भावाशिवाय भक्ती नाही भक्ती विन मुक्ती परमेश्वराची भक्ती केल्याशिवाय तुम्हाला मुक्ती मिळणार नाही आणि बळे विन शक्ती बोलू नये अंगात बळ नसेल ताकद नसेल कुठलंही काम तुम्हाला होणार नाही एखादा काडी पैलवान जर रस्त्याने चालला आणि एखाद्या माणसाची गाडी जर बंद पडली तो सांगतो अरे बाबा माझी 4 व्हीलर बंद पडली जरा एवढी गाडी लोट आता त्याच्यात जर गाडी लोटायची ताकद नसेल तर तो गाडी लोटू शकतो का बळी विना शक्ती बोलू नये बळाशिवाय त्या ठिकाणी शक्ती नाही देवाकरता महत्वाचा आहे तो भाव देवाकरता गरज आहे ती भावाची मनात भाव नसेल श्रद्धा नसेल भगवान परमात्म्याची प्राप्ती तुम्हाला होणार नाही आणि म्हणून महाराजांनी सांगितले मी तुमच्या पाया पडतो देवाचं नामचिंतन करा साधकांनी तुकोबारांना प्रश्न केला तुकोबारा कीर्तन सुरू झाल्यापासून सारखं ऐकतोय देवाचं नाव घ्या देवाचं नाव घ्या अहो देवाचं नाव घ्यायचंय पण कुठल्या देवाचं नाव घ्यायचं तुम्ही सांगा तरी तर हेच महाराज भंगाच्या विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा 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 हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही
म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. महाराज म्हटले तुम्हाला चिंतन करायचे तुम्ही विठ्ठलाचं करा. मग संत महात्म्यांना विठ्ठलाचं चिंतन करा असं सांगण्याची गरज का वाटली? कारण संत महात्म्यांनी अखंड रात्रंदिवस विठ्ठलाचं चिंतन केलं. आपल्या हिंदू धर्मात जवळजवळ 33 कोटी देव आहे. तुकोबरायांनी भक्ती कोणाची केली? विठ्ठलाची केली. आपल्या गोरोबा काकांनी भक्ती कोणाची केली? विठ्ठलाची केली. जरी 33 कोटी देव आहे, अनेक देवांची भक्ती करत बसले का? नाही. महाराज म्हणतात तुम्हाला भक्ती करायची आपुला तो एक, आपुला तो अनेक म्हटलंय का? अजिबात नाही. जन्माला आले एकाच भगवंताची भक्ती करा, एक देव आपला करा, विठ्ठलाचं तुम्ही चिंतन करा. ज्याप्रमाणे आपल्या संतांनी अखंड रात्रंदिवस विठ्ठलाचं चिंतन केलं, मग विठ्ठलाचं चिंतन करा असं म्हणण्याची संतांना गरज का वाटली? कारण आत्ताच त्यांना माहिती होतं आत्ताच्या काळामध्ये अनेक प्रकारचे मार्ग आले, अनेक प्रकारचे पंथ आले, प्रत्येक जण वेगवेगळ्या मार्गाला गेला. आत्ताच्या काळामध्ये कोणी येतो अंगावर भगव्या कलरचे कपडे पांघरतो, गळ्यामध्ये मोठ्या मोठ्या मण्यांच्या माळा घालतो आणि सांगतो मीच देव आहे, मलाच देव माना, माझंच नाव घ्या. देवाचं नावही घेऊ नका, मीच तुम्हाला तारणार आहे, मीच तुम्हाला मारणार आहे, अशी अनेक लोक समाजामध्ये सांगण्याकरता आली. पण त्या भोंदूंच्या पाठीमागे लागू नका. खोटेपणा जास्त दिवस चालत नाही. खरा देव ते देव आणि खोटे देव ते देव. आणि म्हणून महाराजांनी म्हटलंय विठ्ठलाचं चिंतन करा सांगण्याची गरज का वाटली? लोक आज वेगवेगळ्या मार्गाला चालले. काही काही लोक कुणाचं नाव घेतात, कसं घेतात त्यांचं त्यांना कळत नाही. एका गावात कीर्तनाकरता गेले होते. सप्त्यामध्ये जेवणाच्या पंक्ती बसल्या. हिंदू धर्माची प्रथा अशी आहे, कुठलंही धार्मिक कार्य असू द्या, देवाच्या नावाचा श्लोक बोलल्याशिवाय जेवण करायचं, अशी हिंदू धर्माची परंपरा. जेवणाच्या पंक्ती बसल्या. एका बाबानं माईक हातात घेतला, श्लोक म्हणायला सुरुवात केली. रावणा रावणा राज्य गंभीर केले, सीते सारी रत्न चोरून नेले, सीते सारी रत्न तुला पचेना, 14 चौकडी आयुष्य तुला भोगवेना. आता मला सांगा या श्लोकात नामचिंतन कुठल्या देवाचे? कल्पना आहे? बरं ते जाऊ द्या. दुसऱ्या गावात गेलो, जेवणाच्या पंक्ती बसल्या. एकानं माईक हातात घेतला, श्लोक म्हणायला लागला. रावणा रावणा राज्य गंभीर केले. दुसरा उठला न म्हटला, अरे केले तर केले तुझ्या बापाचे काय गेले. आपले 33 कोटी देव आहे. 33 कोटी देवांच्या यादीत रावणाचं नाव आहे का? नाही. म्हणून आताच्या काळामध्ये लोक कोणाची भक्ती करतात, कशी करतात त्याचं त्यांनाच कळत नाही. बरं काही काही लोक देवीचं चिंतन करतात. देवीचं चिंतन करताना काय म्हणतात? गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा. नको बाबा, पुढं वाजू नको. म्हणजे काय म्हणतात? आता ज्या देवीने हवा निर्माण केली तिला कधी हवा सोसना नाही असं झालंय का? तुम्हाला देवीचं चिंतन करायचे, कसं करा? अनादि निर्गुण प्रगटली बाली, महिषासुर मर्दनाला गोटी, त्रिविध तापाची करावया झाड, लागी तो पावसी निर्वाणी, लागी तो पावसी निर्वाणी, लागी तो पावे ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागे, ऐसा जोगवा मागे, ऐसा जोगवा जोगवा मागून ठेविला, रावणी नवस महाद्वारी फेरिला, कंपने जनार्दन देखिला, मरणाचा फिरा चुकविला, फिरा चुकविला, मागे आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा मागे, आईचा जोगवा मागे. महाराज म्हणतात देवीचं चिंतन करायचं अशा पद्धतीनं करा. काही काही लोक देवाचं नाव घेतात, कसं घेतात, काय घेतात त्यांचं त्यांना कळत नाही. मनापासून भगवंताचं नाम चिंतन करा. तुकोबराय म्हणतात तुम्हाला खरं जर वाटत नसेल, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहुआ संसार देवा पायी. महाराज म्हणतात तुमचा संसार, तुमचा प्रपंच भगवंताच्या चरणी वहा. आणि संसार म्हटला की त्या ठिकाणी भांडणं ही आली. संसार म्हटला की प्रत्येक माणसावर संकट ही येत असतं. संकट आल्याशिवाय माणसाचा संसार होत नाही. आणि त्या संकटातून जो खरा पुढे जातो
तोच माणूस खरा संसार करतो बरं का. म्हणून संकट आल्यानंतर देखील डळमळू नका. मग त्या संकटाचा भार, आपल्या कामाचा भार देवावर घाला. आणि देवावर जर भार घातला तर भगवान परमात्मा आपला संसार, आपला प्रपंच सांभाळल्याशिवाय राहणार नाही. जास्त लांबचं उदाहरण सांगत नाही, आपल्या गोरोबा काकांचंच उदाहरण देऊन तुम्हाला पटवून सांगते का ज्या वेळेला संत गोरा कुंभार समाजामध्ये जन्माला आले, अखंड रात्रंदिवस त्या ठिकाणी मडके घडवायची, चिखल तोडायचा, मडके घडवायचे आणि आपला उदरनिर्वाह करायचा. उदरनिर्वाह करायचा म्हटल्यानंतर एक दिवस गोऱ्या कुंभाराची बायको म्हटली, अहो घरामध्ये प्यायला पाणी नाहीये, जरा कुठून तरी पाणी घेऊन येते, आपल्या बाळावर जरा लक्ष द्या. गोरा कुंभाराची बायको घराच्या बाहेर गेली. छोटस मूल घरामध्ये खेळतय, आई घरामध्ये नाही, बाप कुठेतरी दिसतोय. म्हणून त्या ठिकाणी ते बाळ रांगत रांगत आपल्या बापाच्या जवळ गेलं. गोरा कुंभार विठ्ठलाच्या चिंतनामध्ये इतके मग्न झाले होते. फिरत्या चाका वरती देसी मातीला कार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. अशा प्रकारे अखंड विठ्ठलाचं चिंतन चालू. विठ्ठलाच्या चिंतनात इतके मग्न झाले की विठ्ठलाच्या चिंतनामध्ये मग्न झाले. देवाचं चिंतन चालू. ते छोटस बाळ रांगत रांगत आलं. रांगत रांगत ते बाळ चिखलामध्ये गेलं. बापाला भान नाही, तरी गोरा कुंभार त्या ठिकाणी चिखल तुडवता विठ्ठलाचं अखंड चिंतन चालू. आणि त्या ठिकाणी ते बाळही त्या कुंभाराने आपल्या पायाखाली तुडवलं, पण तरी देखील बापाला भान नाही. नवल घडलं. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई. कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई. कुंभाराने तुडविले पायी, कुंभाराने तुडविले पायी, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई. काय नवल घडलं तर स्वतःच्या बापाने स्वतःचं मूल पायाखाली तोडवलं. बापाला भान नाही. गोऱ्या कुंभाराची बायको ज्या वेळेला पाणी घेऊन आली त्यावेळेला मुलाला इकडे तिकडे घरामध्ये दिसते, मुलगा कुठं दिसत नाही. नवऱ्याला विचारते, हो आपला बाळ कुठं गेला? गोरा कुंभार विठ्ठलाच्या चिंतनामध्ये मग्न आहेत. गोऱ्या कुंभार भानावर नाही. आणि तेवढ्यात बायकोचं लक्ष गेलं त्या चिखलाकडे. त्या चिखलात तिला रक्त दिसलं आणि त्या चिखल्यामध्ये तिला आपल्याला मेलेलं मूल दिसलं. तिनं म्हटलं, महाराज अहो तुम्ही त्या विठ्ठलाच्या चिंतनापायी स्वतःचं मूल पायाखाली तुडवलं, तुम्ही भानावर आहात का? गोऱ्या कुंभारानं ओरडली. गोऱ्या कुंभाराची समाधी भंग पावली. गोरा कुंभार म्हटले, अगं मी विठ्ठलाचं चिंतन करतोय, माझी समाधी तू भंग पावलीस. म्हणून गोरा कुंभार तिला मारण्याकरता धावले. ती म्हटली, थांबा, माझ्या अंगाला हात लावाल ना, तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. काय सांगितलं? माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. बायकोने विठ्ठलाची शपथ घातली. एकुलता एक मुलगा, तोही गेला. आता आपण तर आपल्या नवऱ्याला विठ्ठलाची शपथ घातली, काय करावं? संसारामध्ये जीवन जगताना पोटी जर मुलबाळ नसेल तर त्या जगण्याला अर्थ राहत नाही. मग त्या ठिकाणी तशीच आपल्या वडिलांकडे गेली. सांगितलं, बाबा चुकून माझ्या तोंडातून माझं मुलंही गेलं, माझ्या तोंडातून नवऱ्याला शब्द गेला, माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. बाबा काही करा, माझा संसार टिकवण्याकरता ना माझ्याकरता माझी जी काही लहान बहीण आहे ना, तुम्ही तिचं लग्न गोऱ्या कुंभारांशी लावून द्या. बापानं मान्य केलं. काही दिवसानंतर गोरा कुंभाराचा आणि तिच्या छोट्या बहिणीचा विवाह लागला. लग्न सोहळा पार पडला. संध्याकाळी नवरी जायला निघाली. नवरा नवरी आईबापाच्या दर्शन घेण्याकरता गेले. दोघं जण आईबापाचं दर्शन घेण्याकरता गेले आणि तिच्या बापानं आशीर्वाद दिला की महाराज जसं मोठीचा सांभाळ केला, जसं मोठीशी वागलात तसं छोटीशी सुद्धा वागा. लक्षात आलं का? हुशार असेल तर डोक्यात आलं असेल. जसं मोठीशी वागला तसं छोटीशी सुद्धा वागा. म्हणजे थोडक्यात काय, तिनं विठ्ठलाच्या अंग घातली, माझ्या अंगाला हात लावायचा नाही, ती शपथीला सुद्धा लागली. नवीन लग्न करून मुलगी घरामध्ये आली, नवरा जवळ जाईना. दोघी बहिणीनं रात्रीच्या टायमाला प्लॅन केला, आज रात्री महाराज झोपले
का त्यांच्या बाजूला जाऊन झोपायचं. रात्रीच्या टायमाला गोरा कुंभार गाढ झोपेमध्ये होते. दोघी बहिणी गेल्या, महाराजांचे हात घेतले ना आपल्या अंगावर ठेवले. रात्री महाराजांना जाग आली. बघतो तर काय, आपले हात बायकोच्या अंगावर. अरे बायकोने तर शपथ घातली, माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. माझ्या हाताने माझ्या विठ्ठलाची शपथ मोडली, माझ्या पांडुरंगाची शपथ मोडली. पश्चाताप झाला. त्याच रात्री गोरा कुंभार उठले, घरामध्ये गेले, धारधार विळी घेतली आणि दोन्ही त्या विळीने आपले दोन्ही हात त्या ठिकाणी तोडून टाकले. का तर माझ्या हाताने विठ्ठलाची शपथ मोडली, दोन्ही हात तुटले. आता हात तुटले, मडके घडवायचे कसे, धंदा चालणार कसा, उदरनिर्वाह करायचा कसा. पंढरपूरची वारी जवळ आली. गोरा कुंभार त्या ठिकाणी आपल्या बायकांना घेऊन पंढरपूरला निघाले. मुक्काम दर मुक्काम करत करत पंढरपूरला जाऊन पोहोचले. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राज गोपाळांशी लाया वाटी, गोपाळांशी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. माझा ज्ञान राजा गोपाळांशी लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळांशी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. मुक्काम दर मुक्काम करत करत पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटात जाऊन पोहोचले. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. त्या कीर्तनात देव नाचत होते. ज्ञानोबराय प्रत्येक श्रोते जनानं त्या ठिकाणी लाह्या वाटत होते. आणि ज्या टायमाला संत गोरा कुंभार गेले, नामदेव महाराजांच्या समोरच कीर्तनात जाऊन बसले. कीर्तन संपत आलं. नामदेवरायांनी सांगितलं कीर्तन संपत आले, सगळ्या श्रोत्यांनी आपले दोन्ही हात वरती करा, दोन्ही हाताने जरा टाळ्या वाजवा. नामदेवरायांचं कीर्तन चालू. नामदेवरायांनी सांगितलं, कीर्तन ऐकत होते महाराज, दोन्ही हात वरती करा, सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवा. सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती केले. गोरोबा काकांना मात्र आपले हात नव्हते. आणि मग त्या ठिकाणी थोटे हात वरती केले आणि थोट्या हाताने भजन करतायत. पण ज्या टायमाला, त्याच कीर्तनामध्ये ज्या टायमाला एक पाठीमाग तरुण मुलगा उभा होता, महाराजांनी सगळ्यांनी सांगितलं सगळ्यांनी हात वरती करा, आणि तो मात्र हाताची घडी घालून उभा होता. देवाने विचार केला की अरे ज्याला टाळी वाजवायची इच्छा आहे त्याचे मी हात काढून घेतले, आणि ज्याला दिले तो टाळी वाजवत नाहीये. ज्या वेळेला गोऱ्या काका कीर्तनामध्ये, गोरोबा काका कीर्तनामध्ये थोट्या हाताने भजन करतायत. भजन करताना चमत्कार घडला. थोटा गोरा भजन करी, हात फुटले वरचे वरी, हात फुटले वरचे वरी, हात फुटले वरचे वरी. थोटा गोरा हात फुटले वरच्या वरी, हात फुटले वरच्या वरी, हात फुटले वरच्या वरी. महाराज म्हणतात थोटा गोरा भजन करी, हात फुटले वरचे वरी. चालू कीर्तनात चमत्कार झाला. थोट्या हाताने त्या ठिकाणी हात फुटले आणि त्या ठिकाणी गोरा कुंभार भजन करू लागले. मग त्यांचे हात गेले होते, ते हातही पांडुरंग परमात्म्याने परत दिले. नवे नवे जे मूल गोरोबा काकांनी आपल्या पायाखाली तुडवलं ना, ते मूल देखील देवानं नामदेवरायांच्या कीर्तनात परत जिवंत करून दिलं. मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे. कबीराच्या मागे विनू लागे शिले, कबीराच्या मागे विनू लागे शिले, कबीराच्या मागे विनू लागे, विनुराच्या मागे विनू लागे रे. मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे, मुलं उठविले कुंभाराचे. मुलं उठविले
कुंभाराचे नाही का. लोकांना त्या ठिकाणी महाराजांचं मूल चिखलामध्ये मेलं एवढंच माहिती आहे, पण नंतर देवाने जिवंत केले हे कोणाला माहीत नाही. पण संतांनी प्रमाण दिलंय का नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये मूल उठविले कुंभाराचे, मेलेला मुलगाही परत जिवंत करून दिला. त्या ठिकाणी त्यांचे हातही त्यांना परत या ठिकाणी दिले. या दृष्टांतातून आपल्याला तुम्हाला आम्हाला एकच घ्यायचंय का गोरा कुंभारांना किती संकट आले. पहिला स्वतःचा मुलगा गेला, नंतर आपले हातही त्या ठिकाणी गेले. समाजामध्ये लोकांवर संकट आलं, घरातला एखादा करता धरता मनुष्य गेला, लोक देवाच्या फोटोंची फेकाफेक करतात, म्हणतात आजपासून देवाचं नाव घ्यायचं नाही. पण संतान एवढी संकट आपल्यावर काही आले नाही. पण जरी महाराज म्हणतात संकट जरी आले तरी त्या संकटाचा भार देवाच्या चरणी वहा. भगवान परमात्मा एक दिवस तुमचं आमचं चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. गोऱ्या कुंभारांनी त्या ठिकाणी एवढे संकट आले पण सगळा भार विठ्ठलाच्या चरणी वाहिला. परिणाम विठ्ठलाने त्यांना त्यांचे हातही परत दिले, स्वतःचं मुलंही जिवंत करून दिलं. ही ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल मना वेळो वेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. ही ताकद आहे विठ्ठलाचं नामचिंतन करण्याची. जे गोड नामचिंतन आमच्या संत महात्म्यांनी घेतलं, तुकोबाराय म्हणतात हे विठ्ठलाचं जे काही चिंतन आहे, जे आमच्या संत महात्म्यांनी केलं, जे आम्ही घेतलं, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कीर्तन भजन होणार आहे का? आतापर्यंत सगळी माणसं गेली, स्वर्गवासी रिटर्न कुणी आहे का? नाही. म्हणून तिथे गेल्यानंतर तिथे काय चालतं आपल्याला माहित नाही. पण महाराजांनी सांगितले आम्ही जाऊन आलो, आम्ही स्वर्गामध्ये गेलो, पण हा सुख सोहळा स्वर्गे नाही. तो कीर्तनाचा भजनाचा आनंदाचा सोहळा फक्त या ठिकाणी बघायला मिळतो. आणि म्हणून महाराजांनी म्हटले ज्याप्रमाणे आम्ही विठ्ठलाचं चिंतन केलं त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा विठ्ठलाचं चिंतन करा. पुढे जाऊन ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये या ठिकाणी म्हटलंय का तुम्ही जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणूस हा 1ली 2री पासून शिक्षण घ्यायला सुरुवात करतो. पुढे 10वी 12वीला गेला, कोण डॉक्टर होतं, कोण इंजिनियर होतं, कोण वकील बनतं, कोण काय बनतं, अनेक प्रकारच्या मार्गाला लोक जातात. पण ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये म्हटलंय तुम्ही समाजामध्ये जीवन जगत असताना, तुम्ही समाजामध्ये ज्ञान कमवत असताना, तुम्ही मोठे डॉक्टर व्हा, वकील व्हा, शिक्षक व्हा, तुम्ही कुणी व्हा, पण ते ज्ञान कमवता कमवता जर तुम्ही कृष्ण विष्णू हरी यांना जर विसरले ना, तुम्ही आयुष्यात जेवढं काही ज्ञान कमवले सगळं ज्ञान व्यर्थ आहे. विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, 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 विष्णू विन जप व्यर्थ त्याचे दान, विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, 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 रामकृष्णी मन नाही जाते, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही जाते, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे ज्ञानोबाराय म्हणतात विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. तुमच्या मनामध्ये विष्णूविषयी, रामाविषयी, कृष्णाविषयी जर भाव नसेल, तुम्ही आयुष्यात जेवढं काही ज्ञान कमवले तुमचं सगळं ज्ञान व्यर्थ आहे. मग साधकांनी तुकोबारायांना प्रश्न विचारा, तुकोबारा ह्या देवाचं नाव घेऊ नका, त्या देवाचं नाव घेऊ नका, सगळं तुम्ही रात्रंदिवस म्हणता. मग नेमकं आम्ही नामस्मरण कुठल्या कुठल्या देवाचं घ्यायचं, तर कुठल्या कुठल्या देवाचं नाव घ्यायचं हेच तुकोबाराय अभंगाच्या 3ऱ्या चरणामध्ये. कृष्ण विष्णू हरी, कृष्ण विष्णू हरी, कृष्ण विष्णू हरी, गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी, कृष्ण
गोविंद गोपाळ कृष्ण विष्णू हरी कृष्ण विष्णू हरी कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ कृष्ण विष्णू हरी कृष्ण विष्णू हरी कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी गोविंद गोपाळ कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी गोविंद गोपाळ कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी गोविंद गोपाळ कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी कृष्ण विष्णु हरी गोविंद गोपाळ मार्ग हा प्राचा वैकुंठीचा मार्ग हा प्राचा वैकुंठीचा विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. महाराज म्हणतात कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ या 5 देवांचं नामचिंतन जर केलं तर मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. तुम्हाला वैकुंठीचा मार्ग सोपा झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या संत महात्मीने अखंड रात्रंदिवस ज्या देवाचं चिंतन केलं एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं हातानं टाळी आणि मुखानं परमेश्वराचं नाम चिंतन करा. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई